हे सारं संघटनेचं श्रेय आहे. या राज्यामध्ये या देशामध्ये अभूतपूर्व असलेली संघटना तुम्ही आम्ही सगळ्यांनी बांधलेली आहे आणि तिची दर 3 वर्षाला 4 वर्षाला आपण अधिवेशन घेतो. यापूर्वी आम्ही दिल्लीला अधिवेशन घेतलं, रामलीला मैदानावर, बेंगलोरला घेतलं आणि महाराष्ट्रातले सारे मुख्यमंत्री वसंतराव नाईकापासून वसंतराव नाईक, वसंतदादा, शरद पवार, मनोहर जोशी, मुरली मनोहर जोशी बेंगलोरला आले होते, भारताचे शिक्षण मंत्री, आणि अर्जुन सिंग दिल्लीला आले होते, वसंतदादा शिर्डीला आले होते. 2 लाख लोक बघून दादा सुद्धा भारावून गेले. आम्ही आधी हक्क, आधी कर्तव्य आधी आणि नंतर हक्कासाठी वाटतो. शिक्षकांनी चांगलं काम केलं पाहिजे, झोकून घेऊन काम केलं पाहिजे. म्हणून आम्ही शासनाकडे शिक्षकाला चांगल्या सोयी द्या, चांगल्या सवलती द्या, चांगलं वेतन द्या. वसंतदादा, शरद पवार, मनोहर जोशी, जळगावला मनोहर जोशींनी माप बघितला. माझ्या आयुष्यात हे पहिल्यांदा एवढा माप मी पाहतोय म्हणलं. अधिवेशन घेण्याचा उद्देश फार वेगळा आहे, केवळ मजा मारण्यासाठी नाही. आणि म्हणून जे अति कमी अनरोटी दिलेली आहे त्याला आणि 2-4 दिवसाची अनरोटी डिक्लेअर करा. लाख लाख तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही आला, अतिशय आनंद झाला. तुम्ही काहीतरी शिक्षकांना गोड त्यांचं समाधान करून त्यांच्या ठिकाणी आनंद निर्माण करून परत चाल अशी खात्री आहे. माशेलकरांना मी धन्यवाद देतो. माझी खरोखर मी एक शिक्षणातला लहान स्तरावर काम करणारा कार्यकर्ता आहे. माझ्या शिक्षकांना जागतिक कीर्तीच्या तत्त्वज्ञांचं मार्गदर्शन मिळावं, चांगल्या लोकांनी त्यांना उद्बोधन करावं, विद्वान लोकांचं मार्गदर्शन त्यांना मिळावं, या हेतून ही सारी भव्य शिक्षण परिषदाने आयोजित केलेला. आम्हाला रयत शिक्षण संस्थेबद्दल आदर आहे का भाऊराव अण्णांनी पायाला फडकी लावून महाराष्ट्रात फिरले आणि शाळा उभा केल्या. समाज सज्ञान व्हावा, समाजाला चांगलं शिक्षण मिळावं म्हणून पायी हिंडून त्यांना राजवाड्याने सुद्धा मदत केली. आणि आज देशातली एक नामांकित रयत शिक्षण संस्था आणि त्याच्या पाठोपाठ विवेकानंद संस्था. अरे बापूजी साळुंखे मी पाहिलेले आहेत, माझ्या बरोबर काम केलंय. एसटीनं साध्या मुंबईहून माझ्या बरोबर त्यांनी प्रवास केला. थोर कार्य आहे त्या माणसाचं. त्या माणसाच्या आज संस्थेमध्ये 3 लाख विद्यार्थी आहेत आणि रयत मध्ये जवळजवळ 10 लाखाच्या पुढे असतील. हे महान कार्यकर्ते आणि सुपुत्र भाऊराव अण्णा आणि विवेकानंद संस्थेचे बापूजी साळुंखे त्यांचे चिरंजीव इथं आलेले आहेत. त्यांचा सत्कार सन्मान आपण केलेला आहे. त्यांना मी अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि म्हणून कुठेतरी शिक्षण पद्धती सुद्धा दादा बदलली पाहिजे. यासाठी मी शिक्षण आता नवीन शिक्षण धोरण जे होते शिक्षक त्याच्या बाबतीत सुद्धा एज्युकेशन धोरणामध्ये काही विद्यापीठांना सगळे एकत्रित करून आपण काही भूमिका मांडलेले की 7 विषयाच्या ऐवजी अनेक विषय असले पाहिजेत, जेणेकरून जो मुलगा 10वी सोडल्यानंतर किंवा 10वी पास झाल्यानंतर 10वी नापास झाल्यानंतर स्वतःचा प्रपंच चालवण्यासाठी, स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी काहीतरी त्याने काम केलं पाहिजे. एखादा शेतकऱ्याचा मुलगा असेल तर तुम्ही त्याला हॉर्टिकल्चर बद्दल माहिती द्या, डेअरी बद्दल माहिती द्या, फ्लोरिकल्चरची माहिती द्या, ड्रिप कसं जोडायचं एवढी जरी माहिती दिली तरी तो 10वी नापास झाल्यानंतर स्वतःच्या बापाच्या शेतामध्ये जाऊन काहीतरी काम करेल, प्रयोग करेल, दुसऱ्याच्या रानात जाऊन काहीतरी काम करेल. कुणाला संगीताचा शौक असेल, कुणाला नृत्याचा असेल, कुणाला गायनाचा असेल, प्लंबिंग, इलेक्ट्रिफिकेशन, अनेक गोष्टी आहेत. अशा गोष्टी कुठेतरी या सगळ्या प्रक्रियेमध्ये आल्या तर निश्चितपणानं या मुलांना सुद्धा त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्याचा फायदा होईल. ते सुद्धा बदलण्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. यानंतर साताऱ्यातील एक उपक्रमशील शिक्षक बाळकृष्ण जगताप यांचा माझा उपक्रम बालकथा संग्रह